गद्दारांना क्षमा नाही, हे शब्द ऐकल्यानंतर आठवतात स्वर्गीय आनंद दिघे. ठाण्यामध्ये गद्दारांना क्षमा नाही असे बॅनर लागल्यानंतर काय घडलं होतं हे धर्मवीर पिक्चरमधनं सगळ्यांनीच पाहिलं. आज सावंतवाडी शहरात गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाचे बॅनर हे शहरातल्या काही नाकानाक्यावर चौकात लागताना पाहायला मिळाले. नगर परिषद प्रशासनाकडनं तात्काळ या बॅनरवर कारवाई करत हे बॅनर काढून टाकण्यात आले, हटवण्यात आले. आता प्रश्न पडतोय की हे बॅनर लावले कोणी, याचा शोध प्रशासन घेतंय, पोलिसही घेत आहेत, सगळ्या गोष्टी युद्धपातळीवर सुरू आहे. पण सरते शेवटी प्रश्न उरतो की गद्दार कोण. नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, हार जीत झाली, सर्व गोष्टी सर्व सुरू आहेत आणि त्यानंतर चौकात लागलेले हे बॅनर लक्षवेधी ठरले. यात महत्वाचं म्हटलं तर जसं मी मगाशी म्हटलं की गद्दार कोण हा खरा प्रश्न आहे. ज्यांनी पैसे घेतले पण मतदान केलं नाही त्यांना गद्दार म्हणावं, की वाटपासाठी आलेले पैसे स्वतःच्या खिशात घातले त्यांना गद्दार म्हणावं. ज्यांनी पक्ष, निष्ठा, तत्व वेशीला टांगली त्यांना गद्दार म्हणावं, की जनतेशी गद्दारी केली त्यांना गद्दार म्हणावं. गद्दारीची थोडक्यात व्याख्या बघितली तर विश्वासघात करणारे गद्दार म्हणवले जातात. आज हे जे बॅनर लावलेत हे नेमके कुठल्या क्षेत्रासाठी लावलेत हे समजू शकलेलं नाही, कोणी लावलेत समजू शकलेलं नाही. एकंदरीत बघितलं तर आज सगळ्याच क्षेत्रात गद्दार वाढलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकंदरीतच कणकोलीतल्या बॅनरनंतर आता सावंतवाडीतले बॅनर चर्चेत आलेले आहेत. गद्दारांना क्षमा नाही अशा आशयाच्या बॅनरनंतर आता या गद्दारांना नेमकी क्षमा होणार की होणार नाही हे येणारा काळच ठरवेल. मात्र अनुत्तरित प्रश्न हाच राहतो की हे नेमके गद्दार कोण. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.